वेलकम आवर चॅनल। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रॉब्लेम सेट 49 मधील पार्ट 3। त्यामधील क्वेश्चन नंबर 7, a game requires its player to run around a square playground. Each side of playground is 20 meter long. One player took 5 rounds around the playground. How many meters did he run altogether? स्टुडंट, इथे पहा आपल्याला स्क्वेअर हा वर्ड आलेला आहे, म्हणजेच आपण इथे स्क्वेअरचा फॉर्म्युला यूज करणार आहोत। Therefore, the perimeter of the square playground is equal to 4 multiple length of one side. स्टुडंट, क्वेश्चन मध्ये पहा आपल्याला इथे लेंथ ऑफ वन साइड किती दिलेले आहे, तर 20 मीटर लॉंग दिलेली आहे, म्हणून आपण 20 नी मल्टिप्लाय करणार आहोत 4 ला। ह्या दोघांचे मल्टिप्लिकेशन करा किती येतील 80 मीटर। 80 मीटर हे आपले फक्त 1 राउंडचे आलेले आहे, असे आपल्याला 5 राउंडचे काढायचे आहेत, म्हणून द डिस्टन्स कवर्ड इन 5 राउंड इज इक्वल टू 5 मल्टिपल 80 मीटर। आपण ह्या दोघांचे मल्टिप्लिकेशन करूया किती येतील 400 मीटर, म्हणून आपले आन्सर येईल द प्लेयर रन 400 मीटर। समजलेला आहे स्टुडंट कसा आपण प्रॉब्लेम सॉल्व केलेला आहे ते। विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब। तुम्हाला जर एज्युकेशनलच्या रिलेटेड काही कमेंट्स करून तुम्हाला सजेशन द्यायचं असेल तर तुम्ही नक्की देऊ शकता। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 8, 4 rounds of wire fence have to be put around a field. If the field is 60 meter long and 40 meter wide, how much wire will be needed? स्टुडंट, आपल्या ह्या क्वेश्चन मध्ये आपल्याला 60 मीटर लॉंग अँड 40 मीटर वाईड आणि लॉंग आलेला आहे, म्हणजेच इथे फॉर्म्युला कोणता यूज करणार आहोत आपण, पेरीमीटर ऑफ रेक्टँगल। देअरफोर द पेरीमीटर ऑफ द फील्ड, आपण फील्ड का घेतलेले आहे तर आपल्याला फील्डचे पेरीमीटर काढायचं आहे, म्हणून इज इक्वल टू 2 मल्टिपल लेंथ प्लस 2 मल्टिपल ब्रेड्थ इज इक्वल टू 2 मल्टिपल लेंथ किती दिलेले आहे आपल्याला 60 मीटर, 60 मीटर प्लस 2 मल्टिपल ब्रेड्थ किती दिलेले आहे 40 मीटर। आता ह्या दोघांचे मल्टिप्लिकेशन करूया, 62 जा 120 मीटर प्लस 42 जा 80 मीटर। आता ह्या दोघांचे आपण ॲडिशन करूया 200 मीटर। स्टुडंट, आता आपल्याला हे जे आन्सर मिळालेलं आहे ते पेरीमीटर ऑफ फील्डचे 1 राउंडचे आहे, असे आपल्याला 4 राउंड्स करायचे आहेत, म्हणून फॉर 4 राउंड्स ऑफ द फेन्स द लेंथ ऑफ वायर नीडेड इज इक्वल टू 4 मल्टिपल 200 मीटर इज इक्वल टू, आता ह्या दोघांचे मल्टिप्लिकेशन करायचे किती होतील 800 मीटर। आन्सर काय येईल मग, द लेंथ ऑफ वायर नीडेड इज 800 मीटर। समजलं स्टुडंट मित्रांनो। आता आपण पाहूया क्वेश्चन नंबर 9, द साइड्स ऑफ अ ट्रायंगल आर 24.7 सेंटीमीटर, 20.4 सेंटीमीटर and 10.5 सेंटीमीटर respectively. What is the perimeter of the triangle? ट्रायंगल म्हणजे अँगलच्या 3 बाजू, आपल्याला इथे 3 बाजू दिलेल्या आहेत 1 2 3। आता ह्याचं आपल्याला पेरीमीटर ऑफ ट्रायंगल काढायचं आहे। पेरीमीटर ऑफ ट्रायंगल काढताना आपण काय करतो, तिन्ही बाजूंची बेरीज करतो। द पेरीमीटर ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू द सम ऑफ द लेंथ ऑफ इच 3 साइड्स। आता आपल्या ह्या 3 साइडची आपण ॲडिशन करणार आहोत, सम म्हणजेच ॲडिशन। ते आहे 24.7 सेंटीमीटर प्लस 20.4 सेंटीमीटर प्लस 10.5 सेंटीमीटर। आपण ह्या 3 साइडची जर बेरीज केली तर 50
55.6 सेंटीमीटर आन्सर येते. म्हणजे स्टुडंट मित्रांनो, आपले आन्सर काही द पेरिमीटर ऑफ ट्रायंगल इज किती आलेला आहे 55.6 सेंटीमीटर. नेक्स्ट क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.